मी आणि जिया हे फणस कापूक बसलो. एसीचा आवाज येता आहे लय. आणि हो बघा फणस बघू शकतास तुम्ही, मजबूत हा फणस. लोकेशन खरंच लय भारी आहे. आणि आम्ही आता जातो शूटसाठी. 12,000 माईक एका माझ्यापेक्षा महत्वाचा. नमस्कार म्हणजे तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर म्हणजे आज हा वट पौर्णिमा आणि सर्व सत्यवान सावित्रिका आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आज दीपावलीचा सर्व पूजन वगैरे हा वडाची पूजा वडाची पूजा काय करणारा, वडाची पूजा करणारा. आणि अनंतमध्ये वड नाया तो पहिलो शोधूचा तो मोठा टास्क हा. आणि हां थंय आमच्या बाजूकच होता. जर हे नाही विचारलं हे नाही म्हणतात मग आम्ही पहिला आम्ही राहू होतो PNT का नांदिवली का मठाजवळ थंयच आम्ही जाऊ. सर्व काल शॉपिंग वगैरे केलं आम्ही, सर्व फळा वगैरे हाणलं. म्हणजे तीच फळा वगैरे जी हाणूची होती ती हाणलं आज. हां फणसाक म्हणजे हाणलो पिकलो वास येत नाही, पण आता फोडल्यानंतर कसं हा तो आपल्या काळात. त्याशिवाय आपल्या गावचेच व्हिडिओग्राफर आहेत त्यांच्यानी सांगितले ना आमका शूट करूचा. तर मग त्यांना पण आम्ही बोलवलं. त्यांना पण त्यांची पण प्रगती होऊ देत, त्यांना पण कामं मिळू देत, तर त्यांना पण बोलवलं. तर ते शूट करतील. ते पण व्हिडिओ दीपालीच्या अकाउंटवर माझ्या अकाउंटवर येतील. शूट करूचं आमचं मन नव्हतं आज, पण आता ते सर्व व्हिडिओग्राफर वगैरे येतात त्यामुळे आम्ही शूट करतो. कारण विठ्ठलच्या लग्नात गेल्यामुळे दीपालिका शॉपिंग साडी ब्लाऊज वगैरे ते घेऊन नाही भेटला होता. पण आणि ह्यांचे फोन व्हिडिओग्राफरवाल्यांचे सर्व फोन येल्यानंतर आम्ही अचानक भयानक शॉपिंग केलं. माका फाळकोट बसला, पण आम्ही शॉपिंग केलं. नऊवारी साडी घेतलं, मस्त झालो. आता ती घातल्यानंतर कशी वाटतात ती आपण बघू. चला माका वाटतं मी लय आलान पालान लावत राहिलो आहे. तर आजचा दिवस कसं पहिले आधी आम्ही नाश्ता करून घेतो. हां भावी शाळेत गेला. ह्या 1 वाजता जायत म्हणजे आम्ही पूजा करून येल्यानंतर ह्या शाळेत जाय भावी येत. चला आधी पहिल्या आम्ही दोघं नाश्ता करतो. दीपालीचा उपवास तर आणि त्याच्यानंतर मेकअपवाले वगैरे येतील. त्यांना पण कोलॅब करूचा. ती पण आपल्या गावचीच आहेत. त्या सर्वजण येतं. तुमच्या सर्वांचं प्रेम हा म्हणून येतं. आम्ही त्यांना सर्वांका दाखव. तुमका पण काय काम फोन येलो मला वाटतं मेकअपवाले येईल. माझं नाश्ता राहिलं. चला मंडळी लवकर आपण नाश्ता करून घेऊया ना. तर नाश्ता मंडळी मेकअप आर्टिस्ट तर आता येईल आहेत. आमचा नाश्ता राहिला. दीपाली आता जाता मेकअप करू का, तोपर्यंत आम्ही नाश्ता करून घेतो. जिया आपल्या ज्या नाश्ता वाढता. जिया झाला का आपला नाश्ता? काय करतो तर म्हणजे मी आणि जिया हे नाश्ता करून घेतो. पनीरची भाजी आहे, चपाती आणि दही. जिया पण आहे नाश्ता करता. जियाचा फेवरेट आहे नाश्ता. नाही ते काय आवडतं? हां आमलेट वगैरे आवडतं. आणि हाय दीपाली रताळी खाता लगेच खाऊन मेकअप का जाऊचा, कारण ते मेकअपवाले पण हिलेले आहेत मेकअप आर्टिस्ट आमची. तर चला मंडळी आधी नाश्ता करून घेऊया. जेव्हा नाश्ता करू मंडळी. आम्ही काल सर्व शॉपिंग वगैरे केलं. आंबे आणलो, पण आमका हापूस आंबे भेटले नाही. तर आता आमका हापूस आंबे हवे, त्यामुळे आम्ही जातो. बघू स्वस्त मिळाले तर आम्ही घेऊ, महाग भेटले तर नाही भेट मग परत येऊ. आणि जिया माझ्याबरोबर हिला आणि दीपाली थंय मेकअप करता. तर चला आपण जाऊया आंबे. तर मंडळी हा शॉप हा ग्रीन फार्म म्हणून, आणि यांच्याकडे आंबे परत म्हणजे फळं वगैरे सर्व मिळतात आणि व्हेजिटेबल सर्व भाज्या बिज्या सर्व मिळतात. हे बघूया आंबे खायचे आहेत खायचे आहेत जे आंबे काय येतात काय बोलतो. हापूस आहेत हे बघ, पण हे आपले नाही आहेत वाटतं. हापूस कर्नाटकी येतात. कशा चांगल्या हापूस सारखं वाटत हां. आणि काय आहे हापूस हे बाकी सर्व आम्ही आंबे घेतलं. आता फक्त हापूस घेऊचे ते विचारूया कसे आहेत ते. पेरू मस्त आहेत एकदम, 1 नंबर पेरू. हे बघा नाही मी स्टेशनवरून येतो, पण हे पेरू चांगले आहेत. फळा वगैरे सर्व मिळतात. दूध दही पनीर आणि सर्व व्हेजिटेबल भाज्या बिज्या सर्व एकदम फ्रेश मिळतात. तर बघू आता आंबे कसे आहेत ते विचारूया आपण. आंबे कसे आहेत हापूस? हापूस 200 रुपये किलो. 200 रुपये किलो. किलो किती येते? किलो 6 पीस येतील, 5-6. ओके ठीक आहे बघूया. जिया काढ बघू हापूस आंबे. तर हे आंबे घेतलो आम्ही.
1.5 डझन झाले ना? हां 1.5 डझन. आम्ही 5 आंबे घेतलो 1.5 डझन 300 रुपयाचे. हे बघा पहिल्यांदा किलोवर आंबे घेतलो, डझनवर आंबे घेणार आहे आम्ही. जियाक पण आवडले आहेत, बघू कसे लागतात ते. चला मंडळी. हां पुढे लावू ना, चालेल. तुटणार नाही ना, व्यवस्थित लाव. ते आता दीपावलीचा उपवास आहे, त्याच्यासाठी नारळ पाणी घेतो. जिया तुका हवं नारळ पाणी? नक्की सांग, मी घेतो तुझ्यासाठी. चालेल ना? माहीत आहे तुला फ्रूट्स आवडतात, काही दिला तरी आवडतं आणि तू खाणार आवडीने, होय ना? तर मंडळी आता एक जियासाठी आणि एक दीपावलीसाठी मी घेतोय नारळ पाणी. तर म्हणजे आम्ही वडाचं झाड शोधत होतो आणि फायनली आमका भेटला. आमच्याच अनंतमध्ये आहे, बघा आतमध्ये आहे. दिसता का तुम्हाला माहीत नाही, पण आतमध्ये आहे. पण लय छोटासा क्वाड आता, वड नाही मोठा, वडीन नाही वड आहे तो छोटोसा. तर बघूया. 17 नंबर आणि 18 नंबर का 17 नंबर? 18 नंबरमध्ये जवळ पण आहे. तर थंय पण जाऊन बघतो, काही चांगलं असतात ते आम्ही जाऊ. चला लेट्स गो. तर मंडळी हा एक झाड आहे वडाचा, हा बघा तुम्ही बघू शकता, छोटासा. पण बघू आता दीपाली का ह्या व्हिडिओ नेऊन दाखवते आणि येता काय बघूया. चला म्हणजे 2 नारळ जिया का आमच्या झेपत नाहीत, हात बदलत राहला सारखा. तर म्हणजे चला आपण जाऊया आता. तर म्हणजे मी आणि जिया आहे फणस कापूक बसलो. एसीचा आवाज येता आहे लय. आणि हो बघा फणस बघू शकताच तुम्ही, मजबूत हा फणस. म्हणजे आमका वाटलं होतं चांगलं नसतात, पण ठीक आहे चांगलं. आता ह्यो कसं लागता तर जियाक आम्ही देऊ, मग जिया आमका सांगित ना. वा मस्तच आता, एवढं भारी नाही ठीक आहे. दीपालीचा फायनल लुक रेडी झालेला. हे बघा कसं झालं ते पण सांगा, नक्की कमेंटमध्ये सांगा. पूर्ण दाखवतो. साडी, मेकअप आणि हेअरस्टाईल. हेअरस्टाईल मला आवडली. हेअरस्टाईल बघू मी दाखवला. हां तर हेअरस्टाईल तुम्ही बघू शकता, मस्तच अगदी. केलं आहे जास्त पण ते असंही नाही वाटत, असं सगळं वर लिहिलेलं आणि शिंदेशाही तोडे घातल्यानं. हे बघा आणि ओळख करून दे. तर ही प्रज्ञा आणि ही अनंत मध्येच राहता आणि आपल्या गावातलीच आहे, कोकणातलीच आहे. त्याच्यामुळे तुमका हवा असं तर नंबर मी याचा देतोय. आणि इंस्टाग्राम पेज पण आहे प्रज्ञा मेकअप आर्टिस्ट म्हणून, काही पण तुम्ही जाऊन बघू शकताच व्हिडिओ. आणि तुमका मेकअप जर आवडलो तर नक्की प्रज्ञाका कॉन्टॅक्ट करा. आणि मेकअप खूप छान करा. आणि आमका कमेंट मध्ये पण सांगा हो कसं झालं होतं मेकअप. आणि साडी आवडली का सांगा, मी स्वस्तातली घेतलंय. एका 7,000ची साडी हवी होती, मी घेतलंय नाही मी पण ही नवीन घेतलंय. भेटली ना, जाऊ दे. हा नवीन दिलंय नवीन मी. भेटली. तर म्हणजे सांगा साडी कशी आहे ती. आणि पहिल्यांदा पिवळा कलर घेतलाय मी. हम्म. रोज तेच कलर असतात. पिवळा चला कलर. मंडळी. चला आता वडाक जाऊचा, आता आपण तयारी करतो आता इथं. हे बघा जिया बघ ड्रोन नाही ड्रोन, हा ड्रोन बनवता. हे बघा लय मेहनत घेता बिचारा. मेकअप पहिला वाटत नाही नाही ना चेहऱ्यावर, नॅचरल वाटतं. नॅचरल वाटतं. हो पावडर नाही. पावडर नाही. नाही नाही एकदम मस्त वाटतं. अजून तो सेटल होईल मेकअप. अमृता मॅडम शिकवलंय. हा अमृता मॅम ते चेले आहेत ते. मेकअप आर्टिस्ट. मग त्यांचं कुठलं भारी वाटतं माहिती आहे, एकदमच काळी असतात बघा एकदम पोरी, त्यांचं एवढा जबरदस्त मेकअप करतात ना, भारी वाटतं. म्हणजे असं नाही की काळी आहेत म्हणून त्यांना गोरी करा, असं नाही करा. skin tone स्किन त्यांचा ठेवून natural हा ठेवतात. आणि तो एवढं सुंदर. ते भारी बनवतात ना, जबरदस्त. आम्ही भेटलो आहे त्यांना एकदा हो 2 वर्षापूर्वी. 2 वर्षापूर्वी, पण तेव्हा माहित नव्हते ती एवढी मोठी आहे तशी. हा. हा. तीच मला actually खूप मोठे खूप आहेत. फॉलो केलंय ते तुम्हाला. हा मी आम्हाला आज फॉलो कर. बघितलं ना, मला मिस्टर बोलले अमृता मॅडमने पण फॉलो केलं Follow होतं. केलं. हो आम्हाला बोलवलं होतं, पण तेव्हा आम्हाला माहित पण नाही ते एवढे ती मोठे आहे. आहे जी एवढी आहे. नाही खूप मोठे आहे. खूप मोठे आहे. नंतर आम्हाला समजलं ते की आहे खूप मोठे. चला तुझी तयारी करूया आता. तर चला हे आमचे व्हिडिओग्राफर पण आहेत. जीवन आहे जो आमच्या गावातलाच आहे. गुरु असलकर आपल्या कुडाळचे, ते यांचे दोघोल्यांचे मी नंबर देईन तुमका जर. आणि यांचं काम बघा तुम्ही, आणि तुमका जर हवे असले Instaवर बघा यांचं. इंस्टावर यांचे काम बघा तुम्ही. आणि आपल्या गावाला देवगड आणि कुडाळ आता जुगलबंदी होणार आहे, कोणाचा व्हिडिओ चांगला असतात तो आता कॉम्पिटिशन आहे दोघांतून. आणि दोन्ही व्हिडिओ एक दीपालीच्या अकाउंटवर आणि एक माझ्या अकाउंटवर येणार आहे. तर तुम्ही बघा आणि नंतर ठरवा. आता
आता दीपाली हे जेवण वाढता आमका कारण जिया का कॉलेज का म्हणते स्कूल का जाऊ का आता लेट होणार आहे. त्यामुळे जिया का आम्ही जिया का जेवण देतो आणि जियाची पाठवणी करतो आणि नंतर मग आम्ही जातो पूजा करू. तरी पण मुहूर्त पण 12:30पर्यंतचा पूजेचो. मग आता काय करणार पर्यायच नाही आमका. जिया जेव लवकर चल गाडी येत आता तुझी. तर म्हणजे आम्ही हे आता जेवण घेतो. तर माझा पण हे जेवण वाढलेला. दीपाली तू काय खाणारस? मी खाते फ्रुट्स खाते. हां ते नारळ पाणी पण आणलंय ते नारळ पाणी आणलं? हां. ते काय जिया लवकर जेव शाळेत जाऊचा जिया तर चौगवली जेवतं आधी भावी येऊचा. मुहूर्त चुकणार आमचं 12:30पर्यंत झाला पूजेचं मुहूर्त. मुहूर्त वाजले गेलं. 12:30 हे जियामुळे चुकला मुहूर्त आमचा, होय ना? जियाची आम्ही परीक्षा. जाणार होतो 11:30 का परत हे का 12:30 का नाही येऊ जमला तर आणि परीक्षा यायची नसते तर जियान दांडी मारणार. जिया दांडी मारलं नसते. गेल्या वर्षी मारले होते मारा जिया दांडी. तर वडाकडे गेलं थंयच 1:30 वाजलं होतं. तयारी केला नव्हती त्याने जाऊची पण नाही गेला. पण ह्यावेळी जाऊचाच लागणार परीक्षा आहे ना. परीक्षा हा लास्ट पेपर आहे मग नाही बुधवारी आहे last. बुधवारी लास्ट बुधवारी बुधवारपासून संपणार. मोकळा झाला. तर म्हणजे फायनली आमची सर्व तयारी झालेली आहे आणि जिया गेला भावीला आणि आम्ही आता जातो वड पूजुका आणि हे आमचे सर्व दोघं फंटर रेडी झालेले आहेत शूटिंग करूसाठी. तर चला म्हणजे जाऊया आपण. मुहूर्त तर टाळलेलो 1 वाजलेलो. ठीक आहे चला भावी तू जेवण घे. सर्व बायका येतात आणि आम्ही जातो. हे बघा सर्व बायका चला चला. रास्ता बंद कर दिया हां उधर ऊपर जाने के लिए रास्ता बंद कर दिया तर म्हणजे हे नीचे से जाना बायका पड़ेगा 23 जातात. नंबर की तरफ. बायका अजून जातात. ना उधर से पूरा बंद किया ना. अरे देखा बाप भाई कैसे आ रहे हैं तो घूम के जाना पडेगा. 23 नंबर की जैसे ऊपर जाना पड़ेगा. हां हां ओके ओके चालेल. तर मंडळी हयच तो वडा ते जातो आम्ही. तरी पण गर्दी आहे बापरे. आम्ही म्हणलो काय कोण नसणार तरी पण गर्दी आहे. तर मंडळी आता 1:15 वाजलो तरी पण हाय गर्दी हा. म्हणजे आमका वाटला होता मुहूर्त होऊन गेल्यानंतर कोण नसणार पण आज हाय गर्दी हा आणि वड पण छोटो हा. मंडळी हा आमचा अनंतम बिल्डिंगमधला मंदिर आहे आणि हाय थोडं जीवन शूट करता आणि यो गुरु पण आहे शूट करता. हे बघा दीपालीचा आजचा लूक तर 1 नंबरच आहे. क्रॉस आहे सरळ राहा. हां वहिनी तुम्ही सरळ राहा चालत यायचं. पलावा केलं शूटिंग करूसाठी आणि हाय वड हा. मग हयच आम्ही पुजणार आणि हयच नंतर आम्ही शूटिंग करणार. तर ही बा हाय येऊन अगोदर बसलेले आहेत आणि आम्ही आता जातो. अरे आमका सोडत नव्हते आतमध्ये. तर म्हणजे चला आता पाऊस येत आपण लवकर आटकून घेऊया पटापट. तर म्हणजे हे लोकेशन खरंच लय भारी आहे आणि आम्ही आता जातो शूटसाठी. एकदम हिरवगार आणि वड खाया तू बघा आधी. तर म्हणजे हे शूटिंगसाठी पण लय गर्दी आहे. सर्वजण कॅमेरे वगैरे घेऊन सर्व इलेले आहेत आणि कारण लोकेशनच 1 नंबर आहे त्यामुळे गर्दी आहे सर्व. हाय वड आहे बघा. फक्त आम्ही 4 जण होतो. दीपाली आहे आता पूजा करू जाता. गर्दी तर लय आहे आणि चिखल पण झालो पाऊस पडलो होतो ना त्यामुळे. शूट करता दीपाली मागे जा. 1 स्टेप मागे जा. दीपाल्याची झाली आहे पूजा करून. गर्दीला आहे.
पूजा करून झाली आहे दीपालीची. दीपाली फेऱ्या मारता. कितवी फेरी दीपाली? चौथी. हां 7 मारा ना, ते कमी मारते. तर नाही म्हणून गर्दी हा थोडी आणि लय हे झालेला. अरे हय पण वडा छोटा पण मेन सर्व हयच आणि सर्व शूटिंगसाठी वगैरे भरपूर इलेले आहेत. ते बघा ही पण आहे शूटिंग का इलेली आहे दीपालीसारखी नटून थटून अगदी. दीपालीचं झाले वाटतं फेरी नाही शेवटची असणारी. दीपालीची शेवटची फेरी आहे. झाले ना दीपाली घामाघूम झाली आहे. यांचा पण आहे शूटिंग चालू आहे ह्या कपलचा. थई एक कपल आहे त्यांचा पण आहे शूट चालू आहे आणि दीपाली आहे वेटिंगवर आहे. हे बघा आमचे सर्व मंडळी वेटिंगवर आहे. तर चला बघूया. सर्व बाबा कॅमेरावाल्यांचा दिवस चांगले आले आहेत. सुगीचे दिवस शिलेले आहेत आज. हे चला चला. तर दीपालीचा सर्व आहे फोटोशूट चालू आहे. अजून काय संपत नाही दीपालीचं फोटोशूट. व्हिडिओ शूट फोटोशूट नाही आहे व्हिडिओ शूट आहे. आणि दीपाली उपाशी आहे. उपाशी पोटी आहे म्हणतात. या खाली चल. खाऊ का एवढी मार. तो ऊन आहे तिथे आतमध्ये घेऊया. तर मंडळी थोडाफार आमचा आटपला. आता फक्त एक जरा फेऱ्या मारूचा थैला एक गर्दी होती म्हणून हा बाहेर एक हा वड पिंपळाचं झाड आहे ते का आम्ही फेऱ्या मारतो. म्हणजे हय लोकांनी मारले नाहीत फेरे नाही असं नाही. तुम्ही बघू शकता सुकण नाही हे पिंपळाचं झाड आहे तरी पण मारल्याने आहे. तर म्हणजे तुमका याक दाखवते हा पिंपळाचं झाड आहे आणि तेका लोकांनी ह्या केलेला फेऱ्यो मारलेले सुत्ता बांधलेला दाखव. एका सूत गुंडाळल्याने आणि ह्या झाड खायचं. आता बघा पिंपळाचं झाड आहे. हा बघा हा बघा पूर्ण पिंपळाचं झाड आहे. पिंपळाचं झाड घ्यायला पिंपळाचं झाड. कळणार बा आपण आहे. तर म्हणजे आमचा आता शूट वगैरे झाला सर्व आणि आता आम्ही चाय पाणी वगैरे घेतो आणि आपले घरात जाऊन निघतो. चाय एकदम भारी होती. एक नंबर चाय होती. तर मंडळी आम्ही इलो घराकडे. घाई गडबड लय झाली आमची आणि खय जाऊचा आणि खय नाही आणि त्या नादात माझ्या हातातली रिक्षेत पिशवी राहली आणि मोठा त्याच्यात माझं माईक पण होतो. तो माईक पण आमचं गेलो आणि ते का आम्ही मॅसेज वगैरे केलं फोनपे वरसून ते का मॅसेज केलं ते का 20-20 रुपये मी पाठवतोय. 20-20 रुपये असे पाठवून 200-300 रुपये पाठवले मी पण तो काय रिप्लाय देतच नाही. तो आता काय रिप्लाय देणार ना. माईक गेला आमचं आणि भावीन आणून दिला नव्हतं माझ्या हातात. भावी मी पिशवी ठेवला पण दिल्या नव्हतं भावीन. नाही मी असतं तर तुम्ही नाही हरवला असता. तुम्ही हा आठवण केलं असतं. आणि मी आणि ती प्रज्ञा एका गाडीने गेलो हे तिघे एका रिक्षाने गेले. ते पिशवी ठेवून गेले. हो रिक्षे. वा वा दीदी वा वा वा. माझ्या चांगल्या दिवसात तुम्ही माईक हरवला. असं दे जाऊ दे घेऊ आपण. तुमचं दाखवलं असेल ना टायर काय हे माझं जुनाच लोक आहे त्यामुळे माका दाखव मजा नाही येत. दीपाली आता घामाघूम झाले कारण आता लय वाजले आहेत. किती वाजले आता साधारण? आता 5 वाजले बघा. हो 5 काय 5:15 वाजतील. तर चला आता काढतो. दमला दीपाली बाबा काढतो. म्हणजे मेकअप करू का एक आणि मेकअप झाल्यानंतर काढू पण एक माणूस लागतंय. हे बघा भावी काय उये बघतं का काय करतं माकाला उये बघतं की काय. भावी अभ्यास करत होता बिचारा. हे बघ परीक्षा चालू आहे भावीची ते का कामाक लावल्या ना. तर म्हणजे खरंच मी लय दमलंय बापरे नको झाला माका. आणि दुसरा म्हणजे त्या ह्याच्यात धांदलीत मी माईक पण माझं राहलो आणि आता भूक पण लय लागल्या. माईक काय घेऊ आम्ही लक्षात राहत ना
की बाबा मी ह्या दिवशी माईक हरवलं म्हणून. भावी माझी लय मस्करी करता माईक हरवलं म्हणून. आमचं वेंगुर्ल्यात पण राहिलो होतो एकदा, पण तो भेटलो पार तर घेऊन येलो माईक. आणि ह्यावेळी तर पूर्ण मातीच झाली आहे. दीपाली ना माका बापरे, म्हणजे थंय फेरे मारत होते तर शूटिंग चालू होतं. माका कानात म्हणजे बोलता बोलता ह्यांच्या झाला तुम्ही काहीतरी बोला, तर हे काय बोलता तुम्ही माईक ठेवलास. आता काय तर बघा तुम्ही माईक ठेवलास. 12,000 माईक एका माझ्यापेक्षा महत्वाचो हा. 12,000 बरोबर आहे. 7,000 साडी देऊ. 12,000 माईक एकाच वेळी. Guys, vote for mummy. आणि त्या ह्याचो ना रिक्षावाला कोणता बरोबर आहे का नाही तर. नाही, पण ना त्याचो नंबर आमच्याकडे हा नंबर म्हणजे त्याका मी फोन पे केलंय ना, गुगल पे फोन पे, तर त्याचा नंबर भेटलो. मी त्याला अजून 20 रुपये पाठवलं, मेसेज केलं, माझा नंबर पाठवलाय, पण मला कॉलच नाही करत तो. त्याका आवडलं वाटतो माईक. पण माईक रिक्षेत काय करणार आहे बिचारा, हाणून द्या आमच्या गरिबांचे माईक. शेअर करा त्या रिक्षावाल्या का नाही, पण तो आपलं महाराष्ट्रीयन नव्हतो रिक्षावाला. एक वेळ महाराष्ट्रीयन असतो तर चान्सेस होतो काहीतरी बाबा हा भेटात माईक. पण आता काय भेटणार नाही महाराष्ट्र. आणि तो जरा क्लेशी होतो तो. हा रिक्षावाला क्लेशी होता. हाय शपथ नाही, चांगलं नव्हतो तो. चूक माझीच हा, मी मान्य करतोय. पण मी आता हैराण झालं, मला भूक लागली. तर दीपाली आंबे बिंबे कापूया, मस्त खाऊया, तू पण खा. आमका पण चार जरा चांगले. सत्यवान दमलो आणि पराक्रम करून लय दमलो. का रताळी खाल्लास ना तू, एक रताळी खा त्याच्यावरच आता दीपाली. आणि आता मग अशी ज्यूस दिलाय मी वॉटरमेलन, तो काय जरासं पाण्यासारखंच होतो. मला पण आणायचं ना. हो काय तर बघतो Dehydration झालं. ते आहे ना नारळ पाणी आहे, जियान नाही पिल्या ता पितो. जियाला आणायचं. जिया खाणूक जातो बाबा, नाही क्लेश करीत ता किलेस डायरेक्ट करीत. जिया आमचा लय बेकार आहे बाबा. तुमका लय क्यूट क्यूट वाटता, पण क्यूट नाही आता माका. खय म्हणजे व्हिडिओ होता की हा आता साप. हा अनंत मध्ये माका पण व्हिडिओ पाठवला कोणीतरी, शेअर केल्याने. अनंत मध्ये साप फिरतात, सांभाळून जा. किती पिन असते बघा गोळा झाला. अजून असं गर्दी. हे बघ शोधून शोधून काढता. म्हणून मी हेअरस्टाईल करणार ना, सोडून असतंय. हा तेच बरं. आता वाट लागते, केसांची वाट पण लागता. पण हवी ना तुमका आंबाडो हवं ना तेव्हा. पौर्णिमा एकदाच येतो ना वर्ष नाही तर काय रोज येणार की काय. 7,000ची पप्पा साडी नाही. नाही घेतली मी, तेच आक्रोशा लागलं माका. आक्रोशा लागली माका तीच. तर म्हणजे दीपालीची वड पौर्णिमा झालेली असा आणि मी हाय आता नाश्ता करूक बसलाय. नारळ पाणी पण दीपालीने पिल्यान नाही, आंबे फळा पण केळी पण कायच खाल्यान नाही. फक्त रताळी एक ता खाल्या सकाळी, त्याच्यानंतर कायच खाऊक मागत नाही. तर आता मी हाय सुरुवात करते. भाभी तुका काय हवा असला तर ये आंबे हवे असले. नारळ पण हवा, आंबे नको. काय तू खाल्लं की काय आंबे कापून? नाही खाल्लंस तू का आंबे? जे आंबे खाऊ की. पप्पा आंबे कापताय. बघ कसले हत ते आंबे. हापूसपेक्षा ऑरेंज कलर आहे तो बघ. का हापूस? हापूस हापूस हा हापूस हा आमच्या सर्वांचा बापूस. लय भूक लागली आहे मला, कंट्रोल होत नाही. पप्पा मम्मी सोबत स्टार्ट करायचं असतं. एवढा सुंदर आंबे. दीपाली ये हवा तर. पप्पा एवढे बुकेमध्ये सुंदर काय आंबे. पण सुंदर वाटतं. काय तुमचा कुठला फेवरेट फ्रूट आहे ते कमेंटमध्ये सांगा. माझं आहे किवी.